टेस्ट टॉकिंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। खूप गोड खाऊन कंटाळा आला असेल किंवा रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर त्यासाठी आज आपण झणझणीत आणि चमचमीत असा हिरव्या मिरच्याचा ठेचा खलबत्त्यात कसा बनवायचा तो बघूया। तो ठेचा बनवण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 50 ग्रॅम, 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 वाटी शेंगदाणे भाजून वरची टरकाले काढून घेतलेले आहेत आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे। आता प्रथम आपण ह्या मिरच्या तेलात भाजून घेऊया। मिरच्या भाजण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे। कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया। तेल गरम झालेलं आहे। आता ह्या हिरव्या मिरच्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत। हे तुकडे आपण या तेलामध्ये भाजून घेऊया। आपली मिरची तेलात चांगली भाजलेली आहे। आता यामध्ये आपण लसूण घालूया। लसूण ही तेलात चांगला परतून घेऊया। यामध्ये शेंगदाणे घालूया। आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, थोडेसे तेलात परतून घेऊया आणि यामध्येच 1 चमचा मीठ घालूया। हे सर्व व्यवस्थित भाजून घेऊया। आता हे सर्व आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे। गॅस बंद करून घेऊया आणि आपली मिरची ही थंड झालेली आहे। आता आपण याचा खलबत्त्यात ठेचा बनवूया। आता आपण ही भाजलेली मिरची या खलबत्त्यामध्ये घालूया। तुम्ही तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरवर किंवा पाट्यावरही ठेचा बनवून घेऊ शकता, पण खलबत्त्यातल्या ठेच्याची टेस्टच वेगळी असते, म्हणून मी खलबत्त्यात बनवणार आहे। जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक पेस्ट करून बनवून घ्यायची नाही। ही देशी हिरवी मिरची आहे, त्यामुळे जास्त तिखट आहे, त्याच्यामुळे मी जास्त शेंगदाणे वापरलेले आहेत। मिरची किती तिखट आहे यानुसार तुम्ही शेंगदाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता। जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीकही करायचा नाही। हा ठेचा माझा बनवून तयार झालेला आहे। हा आपण परत एकदा तेलामध्ये परतून घेऊया। गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे। त्यामध्ये परत आपण 2 चमचे तेल घालणार आहे। तेल आपलं गरम झालेलं आहे। आता आपण हा ठेचा यामध्ये काढून घेऊया। हा ठेचा आपण तेलात व्यवस्थित परतून घेऊया। ठेचा परतून झालेला आहे। आता गॅस बंद करूया आणि एका वाटीमध्ये काढून घेऊया। खायला खूप छान लागतो। आपण जेवताना हा कुठलीही भाजी असो, आवडीची ना आवडीची, हा तोंडी लावायला घेतला तर खूप छान लागतो। वर डाळ भात, चपाती किंवा
सगळ्यात जास्त हा ठेचा बाजरीची भाकरी, मकाची भाकरी ह्याबरोबर खायला अप्रतिम लागतो.